नमस्कार, मी सिद्धी तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये। तर आज आपण पाहणार आहोत आले पाक किंवा आल्याची वडी, तेही घरच्या घरी कशी करतात ते। चला तर मग आपल्या रेसिपीला सुरुवात करू। आपण सर्वप्रथम इथे पाव किलो आले घेतले आहे। ते तुम्हाला अर्धा तास पाण्यामध्ये भिजवून घ्यावे लागतील। अर्धा तास पाण्यामध्ये आले भिजवल्यावर त्या आल्याची अशा प्रकारे सर्व साले काढून घ्या व आल्याचे सुरीच्या साहाय्याने बारीक बारीक तुकडे कापून घेऊया। आता हे आल्याचे तुकडे आपण मिक्सरला लावून घेऊ। आल्याचे तुकडे मिक्सरला लावून झाल्यावर एका पातेल्यामध्ये आपण मिक्सरला लावलेल्या थोड्या आल्याचा रस पिळून घेऊ व उरलेली आल्याची पेस्ट आपण डायरेक्ट पिळलेल्या रसामध्ये घेऊ। तसेच जर तुम्ही 1 वाटी आले घेतले असेल तर इथे 2 वाटी साखर घ्या। मी इथे 2 वाटी साखर घेते। साखर घातल्यावर आले जास्त तिखट लागत नाही। आता आपण या मिश्रणाचे पाक करून घेऊ। सर्वप्रथम गॅसवर हे मिश्रण ठेवून यामध्ये आपण 2 चमचे तूप टाकू, कारण या तुपामुळे आल्याचा तिखटपणा कमी होतो। आता आपल्याला हे आले पाक सतत ढवळत राहायचे आहे। तर आपण इथे बाजूला एका ताटाला तूप लावून घेऊ, म्हणजे आपल्याला गरमागरम आले पाक ताटामध्ये पसरवता येईल। तर हे पाक आपल्याला सतत ढवळायचे आहे। हे पाक असे जाडजाड होत जाणार। पाकाला मोठी उकळी आणायची आहे व पाक असे जाड होईपर्यंत ढवळत राहायचे आहे। तर हे पाक असे बाजूने सुटायला लागले की किंवा तळाला जर चिकटायचे थांबले की समजायचे आता आपले पाक तयार व्हायला आले आहे। असे पाक घट्ट झाले की लगेच ते तूप लावलेल्या ताटामध्ये ओतून घेऊ। आता हे लगेच आपण ताटामध्ये पसरवून घेऊ व मी इथे केळीच्या पानाच्या साहाय्याने इथे आले पाक चांगले पसरवून घेते। तुम्ही इथे वाटीचा देखील उपयोग करू शकता। आले पाक गरम असतानाच हे पसरवून घ्यायचे आहे। आता मी सुरीच्या साहाय्याने छोटे छोटे आल्याचे वडी कापून घेते। तुम्ही इथे छोटे छोटे वडी कापून घेऊ शकता व पॅक बंद डब्यामध्ये ठेवू शकता। कधी जेवणानंतर किंवा सर्दी खोकला असेल तरी हे आले पाकचे वडी तुम्ही खाऊ शकता। तर तयार आहे आपली आल्याची वडी घरच्या घरी सोप्या पद्धती। तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी बनवून जरूर ट्राय करून पहा। ही रेसिपी कशी झाली आहे हे आम्हाला कमेंटमधून नक्कीच कळवा। आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका।